आज आपण पाहणार आहोत मस्त गाजरचा हलवा। त्यासाठी मी इथे 1 किलो गाजर घेतले आहेत। लाल पाहून घ्यायचे गाजर आणि छान छिलून त्याचे तुकडे करून घ्यायचे बारीक। आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत। हे पहा, अशा प्रकारे मी इथे तुकडे करून घेतलेत। आता मिक्सरमध्ये मी बारीक करून घेणार आहे। अशा पद्धतीने मी सर्व गाजर बारीक करून घेतले तिथे आणि विलायची पावडरही करून घेतली आहे मी खलबत्त्यामध्ये। कढई गरम करून घेणार आहे। त्याच्यामध्ये 4 छोटे चमचे म्हणजे 1 चमचा घेतलाय तेवढं तूप घेणार आहे आणि याच्यामध्ये वेलची पावडर टाकून घेणार आहे, जी मी खलबत्त्यामध्ये 5 ते 6 विलायची ठेचून घेतल्या आहेत। आता मी जो किस केलेला आहे गाजराचा तो टाकून घेणार आहे आणि छान 2 मिनिटं परतून घ्यायचं आहे। याने छान खमंग होतो गाजरचा हलवा आणि छान वासही येतो तुपाचा। आता अशा पद्धतीने 2 मिनिटं छान परतून घ्यायचं आहे। पहा, छान मस्त परतला गेलाय। आता थोडं झाकण ठेवून 2 मिनिटं असं शिजू द्यायचं आहे। आता 2 मिनिटांनंतर परत एकदा मिक्स करून घेऊयात छान। आता यातलं पाणी भरपूर प्रमाणात कमी झालं आहे। आता मी 1 लिटर दुधावरची साय जी आहे ती टाकून घेणार आहे। अशा प्रकारे परतून घ्यायचं आहे छान। आणि इथे मी आता साखर टाकून घेणार आहे। आपण इथे 1 किलो गाजर घेतलेले आहेत। आता मी ड्रायफ्रूट्स आपण आवडीनुसार टाकू शकतो, पिस्ता, काजू, बदाम, मनुके। आणि मी इथे 1/2 किलो साखर टाकून घेणार आहे। 1 किलोला 1/2 किलो साखर अगदी योग्य प्रमाण आहे। आता छान मिक्स करून घ्यायचं आहे। 2 मिनिटं छान मिक्स करून घेतल्यानंतर झाकून आता शिजू द्यायचं आहे 8 ते 10 मिनिटं हा हलवा। मध्ये मध्ये आपण चेक करत राहायचं आहे, लागला नाही पाहिजे खाली। अशा प्रकारे 10 ते 12 मिनिटांमध्ये आपला हलवा तयार होईल। असं पाणी पूर्ण गेल्यानंतर आपला हलवा तयार होईल। आता माझा हलवा तयार झाला आहे। आता मी सर्व करून घेते एका बाउलमध्ये। हे पहा, रंगही फारच छान आलेला आहे आणि आपण वरून ड्रायफ्रूट्सने गार्निश करू शकतो। काजू, बदाम, पिस्ते, मनुके आपण ऑलरेडी याच्यामध्ये टाकलेले आहेत, पण गार्निशिंगसाठी मी अजून थोडे वापरणार आहे। हे पहा, याने फारच छान दिसत आहे। अशा प्रकारे आपला गाजरचा हलवा तयार आहे। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली नक्की कमेंट करून सांगा आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी पाहत रहा रुचकर आईच्या हातचा चव मायेची। थँक्स फॉर वॉचिंग, कीप वॉचिंग आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका। धन्यवाद।